नमस्कार. जयशरायू ब्लॉगमध्ये मी शरयू आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलेलो हावरे चौक सेक्टर 4 घनसोली येथे. तिथलं तुम्हाला मच्छी मार्केट दाखवते. चल. हा घनसोलीचं मार्केट आहे. इथे आपण आलो आहे. हे आता हलवा कसा आहे मावशी? 200 ला पाव आहे बघ. हा 200 ला पाव आहे. हलवे आहेत. ही पापलेट आहे. ही कोळंबी आहे. कोलंबी कशी आहे? 250 ला अर्धा. 1 किलो 450. 1 किलो 450. मग तुम्ही सोलून देता का? हो देणार. ही वाम, हा रावस, ती 2 सुरमई मोठ्या. ही पूर्ण कितीची होती? आपण वजन केल्यावर नाही पूर्ण कितीची होती जेव्हा तुम्ही आणली तेव्हा? 7,000ची. म्हणजे 7 किलो. 7,000ची. हो. हा म्हणजे याची किती? आम्हाला तिथे 900 नाही भेटते, पण आम्ही मुंडी वगैरे काढतो की नाही. हां, आम्हाला 900चा भाव पडतो, तुम्हाला 1000चा पडतो. 1000चा मिळतो. मुंडी काढतो, शेपूट काढतो. ओके ओके. सुरमई कशी आहे? 1000 रुपये किलो. हां, 250 ला पाव किलो. 250 ला पाव किलो. ओके. डोकी पण दाखव बाळा सुरमईची. एवढ्या सुरमई आणलेल्या? हो. अच्छा अच्छा. मला सुरमई द्या. सुरमई ताजी आहे ना? हो, सर्व ताजं आहे. सुरमई मला 1 किलो. काय ते बोला ताई? 1 किलोमध्ये किती पीस येतात मावशी? आपल्यावर आहे, आपण मीडियम सांगणार, पातळ सांगणार. मला फ्राय करायचे आहेत, मी रस्त्यासाठी नाही. चालेल, फ्राय पीस टाका. काय देऊ? फ्राय पीस 1 किलो द्या मला. 250 ला पाव आहे. आणि ही वाम कशी आहे मावशी? होते बघा, ही बघ. ही वाम किती? 150 रुपये. 150 रुपये. आणि किती किलोची असेल ही? 150. आता ती किती किलोची असेल ते अंदाज नाही, किलोवर टाकलेली आहे. ओके ओके. 1 किलोमध्ये 7 पीस आलेत. ही बघा, बघू शकता एक तुकडी केवढी मोठी आहे. कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग? जिथे आपण गेल्यावर चिकन, मटन, मच्छी सगळं काही मिळू शकतो. त्याचबरोबर फळंसुद्धा घेऊ शकतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.